Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Jai Shri Radhe Govinda, Radhe Govinda, Radhe Govinda. Jai Shri Radhe Govinda, Jai Shri Gauranitai, Gauranitai, Gauranitai. Jai Shri Gauranitai. Jai Srila Prabhupada, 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 Jai Srila Prabhupada. Hari Bol, Hare Krishna, all glories to Srila Prabhupada. Hare Krishna. Hare Krishna, Nandita Mataji, we enjoyed your kirtan. Thank you so much for the opportunity, Mataji. Hare Krishna. हरे कृष्ण. सर्वांना आवडलं कीर्तन? तुम्ही सांगू शकता नंदिता माताजीला किंवा हरे कृष्ण म्हणू शकता त्यांना. हरे कृष्णा. Thank you, Mataji. Thank you, Mataji and Prabhuji. Hare Krishna. Thank you for the opportunity to serve Krishna. Hare Krishna, Hari Bol. हरी बोल. हरी बोल. हरी बोल. हरी बोल. चला आता आज आपण 11वा अध्याय करतोय, विश्वरूप दर्शन योग. आता प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 11वा अध्याय चालू करतोय. तर 11व्या अध्यायामध्ये आपल्याला कृष्णाच्या विश्वरूपाचं दर्शन होणार आहे. तर आता आपण इकडे बघूया. प्रथम अर्जुन त्याची इच्छा प्रकट करतोय, पण अगोदर चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण नमस्कार करूया आणि मग चालू करूया. बरं का. ही जी स्लाइड आहे ना, कृष्ण बलराम हे इस्कॉनचं मंदिर वृंदावनात आहे. तिकडे शील प्रभुपादांनी अगदी पर्सनल इंटरेस्ट घेऊन त्यांनी कृष्ण बलराम मंदिराची स्थापना केली होती. तर ते हे कृष्ण बलराम आहे.
किती छान दिसतायत ना. हे श्रील प्रभुपाद नेहमी सांगायचे की तुम्हाला कधीही जर तुम्ही डिस्टर्ब्ड असाल किंवा दुःखी असाल किंवा काही गोष्ट अगदी मनाच्या विपरीत घडली तर तुम्ही मंदिरात जा आणि नुसतं कृष्णाकडे बघा. त्याच्याने हळूहळू तुमचं मन शांत होईल. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांच्या आशीर्वादामुळे आपण गीता शिकू शकतो, वाचू शकतो, त्यांना सुद्धा आपण साष्टांग नमस्कार करूया आणि मग आपण अभ्यास चालू करूया. आता प्रथमच अर्जुन कृष्णाला काहीतरी सांगतोय. आता आपण ते ऐकूया. मी आज कुमुद माताजी नाहीये, माझ्यानंतर पल्लवी माताजी तुम्ही अनुवाद वाचा. हो माताजी. हो माताजी. आता प्रथम अर्जुन बोलतोय. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परम गुह्यम अध्यात्म संज्ञितम यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुन प्रथमच कृष्णाला सांगतोय की आतापर्यंत जे काय कृष्णाने सांगितलंय अर्जुन एकदम अटेंटिव्हली ऐकत होता. आणि आता अर्जुन पहिल्यांदाच सांगतोय की माझा मोह नष्ट झाला. आता मला कोण सांगेल की अर्जुनाचा मोह किंवा अर्जुनाचा भ्रम काय होता? कोण सांगेल मला? हात वर करा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. सांगा, अर्जुनाचा मोह काय होता? अर्जुन ज्यावेळी रणांगणावर उभा होता त्यावेळी त्याला वाटत होतं ही सर्व माझे बंधू भगिनी आणि सर्व आहेत, यांच्या बरोबर युद्ध करायचं म्हणजे आपल्याच माणसाचा आपण घात करायचा. बरोबर आहे. आणि म्हणजे काय बर नात्याच्या प्रेमात तो स्वजन होते त्याचे. हा, स्वजन होते. हो. आणि कोणाला काही सांगायचं आहे का? अर्जुन माया, मोह आणि परंपरेमध्ये अडकलेला होता. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे अर्जुनाचा भ्रम होता की जर मी युद्ध केलं तर पारिवारिक परंपरा नष्ट होती. मी युद्ध करून सुद्धा मला आनंद मिळणार नाही. युद्ध करणे म्हणजे हे पाप कर्म आहे आणि हे सगळे माझे स्वजन आहे म्हणून त्याला करुणा होती. तर हा त्याचा भ्रम होता. तर हा भ्रम आता नष्ट झालेला आहे असं तो कृष्णाला सांगतोय. तर आता आपण पुढे जाऊन ऐकूया काय अर्जुन सांगतोय. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. हे कमल नयना, जीवांच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्यापी महात्म्याची अनुभूती झाली आहे. श्लोक नंबर 3, 11वा अध्याय. हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात हे मी पाहू इच्छितो. श्लोक नंबर 4. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. तर आता पूर्वीच्या अध्यायात कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की हे जे जग आहे भौतिक जग
ते प्रकट अप्रकट होत असतं बरं का. आणि असं सांगितलंय. आणि त्यांनी सांगितलं की आता 9वा अध्याय जो 10वा श्लोक आहे, पल्लवी माताजी तुमच्याकडे आहे समोर गीता? 2 मिनिट माताजी मी घेते. तर 9वा अध्याय 10वा श्लोक तो मी म्हणते, मग त्याचा अनुवाद ऐका. तर तिकडे कृष्ण त्याला सांगतोय उत्पत्ती आणि लय याबद्दल कृष्ण सांगतोय. आणि ते बरोबर अर्जुनाने लक्षात ठेवलंय. आणि तो सांगतोय की आता मी हे सगळं सविस्तरपणे ऐकलंय. आता तो एकदम कन्फर्म आहे अर्जुन की कृष्ण हा परम आहे, कृष्ण हा सर्वांचा ईश्वर आहे. तर आता 9वा अध्याय 10वा श्लोक आहे, त्यात कृष्णाने सांगितलंय मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरं हेतुनानेन कौन्तेय जगत विपरिवर्तते. अनुवाद वाचता. हरे कृष्णा. हे कौंतेया, हो माताजी, हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. थँक्यू. तर हे इकडे 9वा अध्याय 10वा श्लोक आहे, तिकडे कृष्णाने सांगितलंय की ही जी भौतिक प्रकृती आहे ही प्रकट अप्रकट होत असते. आता हे त्यांनी ऐकलंय आणि त्याला आता माहिती आहे की कृष्ण कोण आहे. तो सर्वांना नियंत्रित करतो, तो श्रेष्ठ आहे, तो सुप्रीम कंट्रोलर आहे. मग त्याच्यानंतर तो 10वा अध्याय झाला, त्यात कृष्णाने त्याचा सर्व ज्या विभूत्या आहेत त्या अर्जुनाला दाखवल्या. आता अर्जुनाला हे पाहिजे की तू कृष्णा नेमका या भौतिक प्रकृतीत प्रविष्ट कसा झालास हे मला बघायचंय. पण तो मागताना कुठली गोष्ट कृष्णाकडे मागताना सुद्धा एक कला आहे. असं नाही की मी तुझा सखा आहे, मी तुझा मित्र आहे, मी तुझा भक्त आहे, मी एकसारखं तुझं स्मरण करत असतो म्हणजे मला तिकीट मिळालंय. ज्याप्रमाणे आपण सिनेमाचं तिकीट काढतो आणि आपला तो राईट असतो जायचं, त्या जागेवर बसायचं आणि पूर्ण सिनेमा बघायचा. पण इकडे असं नाही, अध्यात्मात असं नाही चालत. आपल्याला लक्षात घ्यावं लागतं की आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे. कितीही जरी आपण प्रगत भक्त असलो तरी सुद्धा आपल्याला हे नाहीये की तिकीट नाही आपल्याकडे. कृष्णा आता मला तुझं दर्शन दे, कृष्णा मला आता हे करायचंय, सँक्शन कर, असं नाही. इकडे बघा अर्जुन किती नम्रतेने विचारतोय, हे प्रभू तुमचे विश्वरूप पाहणे शक्य असेल तर तुम्ही, आणि तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा कृपया तुमचे अमर्याद विश्वरूप मला दाखवा. म्हणजे जर तुमची इच्छा असेल तर मला तुमचं विश्वरूप दाखवा. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की ऑलवेज जेव्हा आपण कृष्णाकडे काहीही मागतो तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे आपली पोझिशन ही नेहमी सबऑर्डिनेट आहे. आणि कृष्ण कोण आहे? अभिज्ञ स्वराट आहे, तो कम्प्लिटली इंडिपेंडेंट आहे, पूर्ण स्वतंत्र आहे, त्याला कोणावरही अवलंबून राहावं लागत नाही. पण आपल्याला मात्र आपण कृष्णावर अवलंबून असतो. तर हे आता इकडे आपल्याला समजतं. बरं, आता मला सांगा, हात वर करा तुम्ही आणि मला सांगा की कृष्ण अर्जुनाला का सांगतोय की तू मला तुझं विश्वरूप दाखव? तुम्हाला काय वाटतं, असं का सांगतोय तो? सांगा बरं, हात वर करा. उत्तर तुमचं बरोबर नसलं तरी चालेल, पण तुम्ही
गेस करू शकता. मी सांगू माताजी? सांगा मनीषा माताजी. सर्वसामान्य म्हणजे लोकांना सुद्धा त्याचं अभिज्ञ किंवा असं विश्वरूप जे आहे ते दिसावं, लोकांना कळावं की श्रीकृष्ण कोण आहे, यासाठी त्यांनी विश्वरूप दर्शन दाखव असं विनंती केली. बरोबर आहे. आणि कोणाला काही ऍड करायचं आहे? सायली माताजी. हरे कृष्ण. म्हणजे रथाचा सारथी म्हणून कृष्ण आता तिथं होता, पण हे ज्यावेळी अर्जुनाला की हे सामान्य रूप नाहीये, हे खूप काहीतरी दिव्य आहे याची इच्छा त्याने मला विश्वरूप दाखवा तुमचं. बरोबर आहे. टीना माताजी. हरे कृष्णा. कृष्ण त्याला म्हणतो की कृष्ण त्याला असं म्हणतो की ही अचेतन सृष्टी जी आहे ती सगळी मीच आहे. हा वारा जो वाहतो आहे तो पण मीच आहे. ही थांबलेली सृष्टी जी आहे ती पण मीच आहे. हे पानं हलत नाहीये, का हलत नाहीये ते सगळं मीच आहे. त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की याचं असं विश्वरूप काय आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला होणारा जो त्रास आहे तो म्हणतो की त्याच्या वेदना मलाच होत आहे. कृष्ण असं म्हणतो की त्याच्या वेदना मलाच होत आहे. तर म्हणून अर्जुन असं त्याला म्हणतो की मला तुमचं विश्वरूप बघायचंय. बरं. आणि कोणाला सांगायचंय? पल्लवी माताजींचा हात वर होता ना, तुम्हाला ऍड करायचंय काही? ऍक्च्युली माताजी मला असं वाटतं की आपण भक्ती करतो किंवा आपण कृष्णावरती प्रेम करतो, तर आपल्याला त्याच्याबद्दल सर्व माहिती पाहिजे. जेव्हा आपण त्याच्यावर ध्यान करतो, तर जेव्हा त्याच्यावर प्रेम करतो तर नेमकं त्याचं स्वरूप कसं आहे ते आपल्याला माहित पाहिजे. म्हणून अर्जुनाने आपल्याद्वारे कृष्णाला, आपल्यासाठी कृष्णाला विनंती केली की तुझं विश्वरूप दाखव. चालेल चालेल. सर्वांची उत्तरं बरोबर आहेत. आता मी सांगते काय एक्झॅक्ट पिन पॉइंट कारण सांगते की कृष्ण हा सर्वात श्रेष्ठ आहे. मग त्याचं श्रेष्ठत्व स्थापन करायला अर्जुन सांगतोय की तू मला विश्वरूप दाखव. अर्जुनाला पटलेलं आहे की कृष्ण हा सुप्रीम आहे, तो सर्वात श्रेष्ठ आहे, सर्व लोक महेश्वरम आहे, हे अर्जुनाला पटलंय. पण पुढे भविष्य काळात कोणी असं म्हणू नये की मी भगवान आहे. म्हणून अर्जुन सांगतोय इतरांना सुद्धा समजावं की तू श्रेष्ठ आहे आणि तुझं हे जे विश्वरूप आहे हे फक्त तूच दाखवू शकतो. दुसरं कोणीही देव देवता असं विश्वरूप दाखवू शकत नाही. याच्यावरून असं कन्क्लुजन होतं की कृष्ण हा सर्वात श्रेष्ठ आहे, सुप्रीम आहे आणि त्याच्यावर कोणीही नाहीये. हे अर्जुनाचं कारण झालं. मग कृष्ण सुद्धा भक्तवत्सल आहे, त्याला पण काहीतरी कारण आहे. तो का विश्वरूप दाखवतो? एक म्हणजे तो भक्तवत्सल आहे आणि त्याला अर्जुन खूप प्रिय आहे. त्याच्यामुळे अर्जुन जे काय म्हणतो कृष्ण लगेच त्याला म्हणतो बरं मी तुला काय हवं ते देईन किंवा मी तुला विश्वरूप दाखवेन. की त्याला सुद्धा असं वाटतं की भक्त माझ्याकडे जी मागणी करतायत ती मी पुरी करावी. आणि त्याला कृष्णाला त्या विश्वरूपात दाखवायचं असतं की आता ही सगळी कौरव सेना ही ठार मेलेली आहे, ठार झालेली आहे. मीच त्यांना मारलंय, तू फक्त निमित्त मात्र आहेस. मग असं करून अर्जुनाला सुद्धा उत्साह त्याचा वाढेल जेव्हा त्याला असं समजेल की ही कौरव सेना आता पूर्ण नष्ट झाली आहे. हे सुद्धा एक कारण आहे की कृष्णाची सुद्धा इच्छा आहे की अर्जुनाने विश्वरूप बघावं. तर आता आपण बघूया बरं का त्याचं विश्वरूप. आणि हे लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा कृष्णाकडे प्रार्थना करायची असेल तेव्हा आपली पोझिशन सबऑर्डिनेट असेल.
हे प्रभू, जर तुमची इच्छा असेल तर, असं आपण बोलावं. हरे कृष्णा. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. माझा आवाज येतोय माताजी क्लिअर? हो हो हो. ओके ओके. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. श्लोक नंबर 7. हे अर्जुना, तू जे काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहण्याची इच्छा असेल ते सर्व हे विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. श्लोक नंबर 8. परंतु तू माझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे पहिल्यांदा हे 11.5 ते 11.7 या श्लोकांमध्ये कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तुला काय दिसणार आहे. आणि मग तो अर्जुनाला हे पण सांगतो, तुझ्या वर्तमान नेत्रांनी तुम्हाला बघू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. म्हणजे इकडे श्रील प्रभुपाद लिहितात की असं कुठलाही सायंटिस्ट कधीच क्लेम करू शकणार नाही की तुला जे काही बघायचं असेल हे सगळं तू एका ठिकाणी बघू शकशील. बरं, एकाच ठिकाणी सगळे ब्रह्मांड तू बघू शकशील. तर कुठलाही सायंटिस्ट आपल्याला असं कधीच दाखवू शकणार नाही. बरं का, किती आपण एका ठिकाणी म्हणतो की सायन्सचा केवढा प्रोग्रेस झालाय, पण कृष्ण जसा बोलतो तसं कोणीही बोलू शकत नाही. आणि इकडे आपल्याला लक्षात येतं की आपल्याला कृष्णाची कृपा लागते, आपल्याला आपल्या गुरूंची कृपा लागते, तरच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. किंवा आपल्याला जेव्हा आपल्याला स्पिरिच्युअल विजन येते त्यावेळेला काय बरोबर काय चूक हे आपण समजू शकतो, तोपर्यंत नाही. हरे कृष्ण. हा, मी वाचते, 1 मिनिट. संजय उवाच. संजय उवाच. एवं उक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पार्थाय परमं रूपम ऐश्वरम्. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवानांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. आता संजय हा रिपोर्टिंग करतोय आणि त्याच्या तो जे काय बोलतोय त्याच्या रिपोर्टवर आधारित धृतराष्ट्राच्या मनामध्ये कृष्णाचं विश्वरूप प्रकट होतंय. आता तुम्ही मला सांगा की इकडे धृतराष्ट्राचा चेहरा बघून तुम्हाला काय वाटतं, तो कसा आहे? सांगा बरं. हरे कृष्ण माताजी, तू जरा गोंधळात पडलेला आहे. कसं असेल हे विश्वरूप दर्शन, असं तू इमॅजिन करतोय, पण घाबरलेला आहे घाबरलेला आहे. आणि कोणाला काही सांगायचंय? भयभीत झालेले आहेत. बरोबर, भयभीत झालंय. निश्चितच त्याला आवडलेलं नाहीये बरं का. आणि कोणाला काही सांगायचंय का श्रुती माताजी? तो भक्त नाहीये, त्यामुळे तो घाबरलेला आहे. बरोबर सांगितलं तुम्ही की आता आपण वेगवेगळ्या लोकांच्या भावना काय आहेत त्या आपण बघणार आहे. पण धृतराष्ट्र मात्र त्याच्या मनामध्ये कपट आहे, त्याचं हृदय कसं आहे, त्याच्यामध्ये सगळी अनर्थ आहेत. त्याला सगळं राज्य
स्वतःच्या मुलांसाठी हवंय, त्याला त्याच्याच मुलांनी राजा झालेलं त्याला बघायचंय. आणि ही सगळी अनर्थ असल्यामुळे जेव्हा कृष्णाचं ते रूप दिसतंय तेव्हा तो अत्यंत भयभीत झालेला आहे आणि त्याला असं वाटतंय, अरे आता माझी मुलं हे युद्ध जिंकू शकतील का? ते जिंकू शकणार नाही. इतकं भयंकर रूप हे धृतराष्ट्राने संजयच्या बोलण्यावरून त्याच्या समोर उभं राहिलं आणि तो अत्यंत घाबरला. तर जे अभक्त असतात त्यांची स्थिती अशी होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्रे, असंख्य अद्भुत दृश्य पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या. अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिलेला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. श्लोक नंबर 12. आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. तर आता इकडे कृष्ण बघतोय अर्जुनाचं विश्वरूप कसं आहे, अनंत आणि सर्व व्यापी आहे, एव्हर एक्सपांडिंग आणि अनलिमिटेड. बरं का? तर आपल्यामध्ये म्हणजे आपलं शरीर असतं ना, ते त्याच्यामध्ये काही लिमिटेशन्स असतात किंवा ते मर्यादित असतं. ज्याप्रमाणे आपली हाईट एक ठराविक हाईट पर्यंत आपली वाढ होते आणि आपले जे फिजिकल फीचर्स असतात ना ते काइंड ऑफ लॉक्ड असतात. म्हणजे आपला डोळ्याचा रंग, आपल्या त्वचेचा रंग बदलत नाही. काही फीचर्स डायनामिक असतात, म्हणजे ज्याप्रमाणे आपलं वजन ते कधी कमी होऊ शकतं, जास्त होऊ शकतं, पण बेसिकली जे आपले फीचर्स असतात ना ते लॉक्ड असतात आणि मर्यादित असतं आपलं शरीर. आणि हे जे आहे ना कृष्णाचं रूप अनंत आणि सर्व व्यापी म्हणजे एव्हर एक्सपांडिंग आणि अनलिमिटेड हे जे आहे याचा आपल्याला या शरीरामध्ये अनुभव नसतो. म्हणून बरेच जण म्हणतात नाही नाही कृष्ण म्हणजे हा नाहीच, कृष्ण नाहीये, देव म्हणजे एक शक्ती आहे. जे काय परमश्रेष्ठ आहे ती शक्ती आहे, ती एनर्जी आहे. कारण आपल्याला या शरीरामध्ये तो अनुभव नसतो. हे जे काय तुम्ही वाचताय किंवा मी तुम्हाला समजावून सांगते याला म्हणतात अचिंत्य भेदाभेद तत्व. हे आपल्याला समजणं खूप अवघड असतं. जे शुद्ध भक्त आहेत तेव्हा आपली भक्ती जेव्हा हळूहळू जेव्हा आपण मंत्र म्हणतो, सेवा करतो, हळूहळू जेव्हा आपली भक्ती वाढते तेव्हा आपल्या हृदयात असणारा कृष्णच आपल्याला हे ज्ञान देऊ शकतो. आणि आपल्याला या भौतिक जगामध्ये आपल्याला एकच तेजस्वी गोष्ट माहितीये आणि ती म्हणजे सूर्य. आणि बघा सूर्याकडे आपण काही म्हणजे 1-2 मिनिटं सुद्धा बघू शकत नाही, काही क्षणच आपण सूर्याकडे बघू शकतो. तर इकडे बघा अर्जुनाने सांगितलंय की आकाशामध्ये एकाच वेळी हजारो सूर्यांचा उदय झाला तर किती तेज निर्माण होईल. तेवढं तेज त्यांनी त्या विश्वरूपांमध्ये बघितलं. हरे कृष्ण. त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेले परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे एकाच ठिकाणी अर्जुनाला सगळं काही दिसलं, एकाच ठिकाणी. आता पुढे बघूया हे विश्वरूप.
आता वाचा. श्लोक नंबर 14. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंतांची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. आता अर्जुनाला काय वाटलं? तुम्ही तर मला सांगितलं की धृतराष्ट्र हा भयभीत वाटतोय. आता अर्जुन कसा, अर्जुनाच्या ज्या भावना आहेत त्याला आश्चर्य तर वाटलं, तो भ्रमित पण झाला आणि त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. आता तो भ्रमित झाला, अंगावर रोमांच उभा राहिला, बरोबर हेच डिस्क्रिप्शन श्रील प्रभुपादांनी सांगितलंय पहिल्या अध्यायात सुद्धा आहे. तो भ्रमित झाला होता, बापरे एवढ्या सगळे माझे स्वजन आहेत, यांना मारायचा मी, आणि अंगावर रोमांच उभा राहिला. मग श्रील प्रभुपाद तात्पर्यामध्ये लिहितात की अंगावर रोमांच कधी उभा राहतो की जेव्हा आपण खूप दुःखात असतो, की कुठलाही आता रस्ता समोर नाहीये, तेव्हा अंगावर रोमांच उभा राहतो. आणि जेव्हा आपण परमानंदात असतो तेव्हा सुद्धा अंगावर रोमांच उभा राहतो. त्याला स्पिरिच्युअल एक्स्टसी म्हणतात. तर दोन्ही वेळेला अंगावर रोमांच उभा राहतो. पण आता मात्र अर्जुन हा परमानंदात आहे की कृष्ण हा केवढा मोठा आहे आणि त्याचं विश्वरूप बघून त्याला आनंदही झालाय, आश्चर्यही वाटतंय. तर जेव्हा आपण कृष्णाची भक्ती करतो बरं का, तर तेव्हा आपल्यामध्ये सुद्धा हे काही काय म्हणतात त्याला प्रतीके किंवा सिम्पटम्स, ज्याप्रमाणे तुम्हाला करोना झाला की काही आपल्या मध्ये सिम्पटम्स दिसतात ना, जसं सर्दी, नाही तर घसा दुखतोय, ताप येतोय, डोकं दुखतंय, त्याचप्रमाणे जेव्हा आपण भक्त होतो तेव्हा आपल्यामध्ये 8 सिम्पटम्स दिसतात. तर ते 8 जी चिन्ह आहे जी एका भक्तामध्ये असतात ती कोणती? एक म्हणजे स्तब्ध होणे, दुसरं म्हणजे घाम, दरदरून घाम येणे, तिसरं म्हणजे अंगावर रोमांच उभा राहणे, अंगावरचे केस उभे राहतात, किंवा रंग बदलणे, किंवा आपला घसा जो आहे, आवाज जो आहे तो कापरा होतो, आपल्याला नीट बोलायला येत नाही, किंवा आपलं शरीर पूर्ण हलायला लागतं. म्हणजे ताप आल्यावर, मलेरिया झाल्यावर कसं शिवरिंग होतं त्याप्रमाणे, किंवा काही जणांच्या डोळ्यातून अश्रू वाहतात आणि काही जणांना चक्कर येते. तर जेव्हा पहिल्यांदा चैतन्य महाप्रभू हे पुरीला गेले होते आणि जगन्नाथ मंदिरात ते गेले, तेव्हा तिकडे जगन्नाथ मंदिरात गेल्यावर त्यांना दर्शन त्यांनी घेतल्यावर तिकडेच त्यांना चक्कर आली आणि ते पडले. त्याला इंग्लिशमध्ये त्या सिम्पटमला डिवास्टेशन असं म्हणतात. म्हणजे एकदमच ते हे झाले, चक्कर येऊन पडले. तर असे काही भक्तांमध्ये काही चिन्ह दिसतात. तर ही 8 चिन्ह दिसतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 15. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहात पाहतो. श्लोक नंबर 16. हे विश्वेश्वर, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आधी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. श्लोक नंबर 17. तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही
अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इकडे अर्जुन सांगतोय की मी तुमच्या रूपामध्ये मला सर्व काही दिसतंय, मला सर्व देव देवता दिसताय. तुमचं जे रूप आहे त्याला आदी नाही, अंत नाही, मध्य नाही आणि अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. तर ईशोपनिषद मध्ये जो शेवटचा 18 मंत्र आहे, तर शेवटचा मंत्र आहे तिकडे भक्त जो आहे तो कृष्णाला प्रार्थना करतो की कृष्णा तुझ्या भोवती इतकं तेज आहे की मला मला अवघड होत आहे तुला पाहणं, तर कृपया करून तू तुझं तेज बाजूला कर आणि मला दर्शन दे. तर इकडे अर्जुन पण सांगतोय की तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्यामुळे ते पाहणे कठीण आहे. पण अर्जुन हा कृष्णाचा भक्त आहे, त्याला दिव्य नेत्र प्राप्त केल्यामुळे त्याला दिसतंय. काय दिसतंय? अनेक मुकुटे, अनेक गदा, चक्र वगैरे हे सगळं अर्जुनाला दिसतंय, कृष्णाचं रूप. आता पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. तुम्ही परम अक्षरनीय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. श्लोक नंबर 19. तुम्ही आधी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्या तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. श्लोक नंबर 20. तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुम्ही हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. हरे कृष्णा. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा, आपल्याला परत समजतं कृष्णाकडे प्रार्थना कशी केली पाहिजे. बघा, अर्जुनाकडून आपण किती शिकतोय. फक्त ज्ञान मिळवत नाहीये, पण कृष्णाकडे कसं बोलायचं, आपली सबऑर्डिनेट पोझिशन आहे हे ओळखून आपण आपलं मागणं कसं त्याच्या समोर ठेवायचं हे सुद्धा आपल्याला समजतं. बघा, इकडे अर्जुन म्हणतोय तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. तर आपल्याला सुद्धा असं मत मांडता येतं. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा अशा तऱ्हेने आपण सुरुवात करायला हवी. मग पुढे तो म्हणतोय तुम्ही आधी, मध्य, अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. मग इकडे तुम्ही असं म्हणा आणि तुम्हाला कुठला एखादी कृष्णाची कथा आवडत असेल, सुदामा आणि कृष्णाची कथा किंवा कालिया मर्दन, तर इकडे तुम्ही तसं कृष्णाला म्हणा की मला तुझी अमकी अमकी जी कथा आहे ती खूप आवडते. आणि मग तुम्ही त्याला असं म्हणा की चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. आता इकडे हे जे कृष्णाचं विश्वरूप आहे ना, तो एक कॉन्सेप्ट आहे. आणि हे जे विश्वरूप आहे हे मटेरियल आहे, म्हणजे हे शाश्वत नाहीये. त्यामध्ये कसं अशी कल्पना आहे की जे अप्पर प्लॅनेटरी सिस्टम्स आहेत ना, म्हणजे पृथ्वीच्या वर असणारे जे ग्रह, ते कृष्णाचं डोकं आणि कटी भागापर्यंतचं शरीर आणि लोअर प्लॅनेटरी सिस्टम्स ज्या आहेत ते म्हणजे कृष्णाचे पाय आहेत आणि कृष्णाचे डोळे म्हणजे
चंद्र आणि सूर्य आहे. तर हा एक कॉन्सेप्ट आहे बरं का. तर आता आपण इकडे पुढे वाचूया. पल्लवी माताजी. हो माताजी. श्लोक नंबर 21. सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्या मध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती म्हणजे शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांचे गायन करून तुमची स्तुती करत आहेत. श्लोक नंबर 22. रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वेदेव, अश्विनी कुमार, मरुद गण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. हा, आता हे 11.20 आहे. त्याला श्रील प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये लिहिलेलं आहे की बघा, अशी कुठेही जागा नाहीये जिकडे कृष्ण नाहीये. बरं, इकडे काय लिहिलंय? संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्याच्या मधील सर्व दिशा ही यामध्ये कृष्ण आहे. म्हणजे कृष्ण सर्व व्यापक आहे. तर अशी कुठेही जागा नाहीये जिकडे कृष्ण नाहीये. आता पुढचे जे आपण बघतोय 21 आणि 22, हे इकडे आकाशामध्ये देव देवता हे पण कृष्णाचं विश्वरूप बघून ते सुद्धा घाबरलेले आहेत. आणि ते जेव्हा एखादा भक्त घाबरतो तो काय करतो? प्रार्थना करतो, हात जोडतो, स्तुती करतो, प्रार्थना करतो. तर इकडे आपल्याला ते दिसतंय. हे जे कृष्णाचे भक्त आहेत, देव देवता, ते हात जोडून प्रार्थना करतायत, स्तुती करतायत. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे महाबाहो, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अकराळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अत्यंत व्यथित झाले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. श्लोक नंबर 24. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही आकाशास भिडलेली तुमची वासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्ण. आता हे कृष्णाचं विश्वरूप, असंख्य नेत्रे, असंख्य मुखे आणि इकडे त्याच्या दातांचं सुद्धा त्यांनी सांगितलंय, अकराळ विक्राळ दाढा. हे सगळं पाहून अर्जुन काय सांगतोय की ते देव देवता, ऋषीगण, महर्षी सुद्धा भयभीत झालेले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणे मी सुद्धा भयभीत झालेलो आहे. माझं मन शांत नाहीये हे सगळं बघून. तर आता बघा की प्रत्येक जण कृष्णाकडे चाललेला आहे. आता जे देव देवता घाबरलेले आहेत ते कृष्णाकडे जातायत, स्तुती स्तोत्र म्हणतायत, त्याची प्रार्थना करतायत. मग आता अर्जुन सुद्धा भक्त आहे, तोही घाबरलेला आहे. पण जो भक्त असतो ना, तो कृष्णाकडे कृष्णाकडे जेव्हा तो जातो तेव्हा तो कधीही कृष्णावर आरोप टाकत नाही. कृष्णा, तू मला का या संकटात पाडवलंस? हे धर्म संकट तू माझ्यावर का, माझ्या पुढे का आणलंस? असं कुठलाही भक्त कृष्णाला म्हणत नाही. तो भक्त जो असतो तो कृष्णाकडे जातो. का जातो? त्याची सेवा करायला जातो. पण जे भौतिक लोक असतात ते मात्र कृष्णाकडे का जातात? त्याच्यावर आरोप करायला की तू माझ्यावर इतकी संकट एकावर एक का पाडवतोयस? कृष्णा, मला आनंदाने जरा जगू दे
असा एक भौतिक माणूस म्हणतो. आणि जे राक्षस आहेत ते कृष्णाकडे का जातात? कारण त्यांना कृष्णाचं राज्य हवं असतं, त्यांना कृष्णाला मारायचं असतं, म्हणून असुर लोक त्याच्याकडे जातात. आता हे विश्वरूप बघून असुरांवर काय परिणाम झालाय हे पण इकडे आहे पुढे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 26-27. स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्र पुत्र भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. श्लोक नंबर 28. ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात त्याचप्रमाणे हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. तर आता हे जे विराट रूप आहे, आता तुम्ही मला सांगा की अर्जुनाला हे आवडलंय का? तुम्हाला काय वाटतंय सांगा बरं. नाही आवडलंय. बरं, मग तुम्हाला काय वाटतं कारण काय आहे? त्याला का नाही आवडलंय अर्जुनाला? कोण सांगेल? सांगा. विराट रूप पाहून अर्जुनाला प्रश्न पडलाय की आपल्या सख्या बरोबर आपण कसं काय राहायचं आहे. बरोबर. असा प्रश्न आता पडलाय. अर्जुनाचा कृष्ण सखा होता, त्यांचं वैयक्तिक नातं होतं, पर्सनल रिलेशनशिप. आता हे विराट रूप बघून, विश्वरूप बघून अर्जुनाला वाटतंय की आता बाबा माझा मित्र हरवला, कुठे गेलाय माझा तो मित्र? आता मी त्याच्याबरोबर गप्पा मारायचो, खेळायचो, कधी संकटात असताना पटकन त्याला हाक मारायचो, तर आता तो माझा मित्र कुठे गेला? म्हणजे हे जे हा जो नातेसंबंध होता, दोघही मित्र होते, आता तो लुप्त झालाय. तर अर्जुनाला म्हणून हे विश्वरूप आवडलेलं नाहीये. हा, आणि त्यावर अर्जुन काय बघतोय की त्याच्या दातामध्ये ही सगळी कौरव सेना चाललेली आणि दातानी तो चिरडून टाकतोय सर्व सेनेला. हे असं बघितल्यानंतर मात्र अर्जुन घाबरतो आणि कृष्णाला विचारतो, कृष्णा तू कोण आहेस? मग आता त्यावर कृष्ण उत्तर देतो. श्री भगवान उवाच कालोस्मि लोकक्षयकृत् प्रवृद्धो लोकान् समाहर्तुम् इह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे वसिता प्रत्यनीकेषु योधाः. हरे कृष्ण. भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजे पांडवांशिवाय दोन्ही सैन्यातील योद्ध्यांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. तर आता इकडे अर्जुन विचारतोय, कृष्णा तू कोण आहेस? हे सगळं बघून सगळी कौरव सेना चाललेली आहे. तर कृष्ण म्हणतो की मी काळ आहे. तर आता काळ हे याचं वर्णन जे आहे हे भागवतम मध्ये आलेलं आहे बरं का. आणि आता ज्याप्रमाणे आपलं आतापर्यंत मी तुम्हाला काय सांगितलं की आपलं हे जे भौतिक शरीर असतं किंवा आपल्यावर प्रकृतीचे 3 गुण काम करत असतात, त्याप्रमाणे आपण कर्म करत असतो. त्याच्याबद्दल सात्विक गुण, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण आपण 14व्या अध्यायामध्ये डिटेलमध्ये हे सगळं बघणार. तर ते गुण त्या गुणांनी आपल्याला बांधलेलं असतं आणि जणू काही पपेट्स असतात त्याप्रमाणे आपण नाचत असतो. हे 3 गुण झाले.
याचा एक इफेक्ट आपल्यावर होत असतो. आणि दुसरा त्याच्यावर सुद्धा काळ असतो बघा. तुम्ही जर बघितलं असेल तर काळ म्हणजे हा कृष्णाचा भक्त असतो बरं का. जर तुम्ही बघितलं असेल ना तर एक जणांचा बिझनेस असतो, खूप अगदी काही जनरेशन तो चाललेला असतो बिझनेस. पण जर तुम्ही बघितलं की जर ते अभक्त असतील ना तर तो चालू झालेला फ्लरिशिंग बिझनेस जो असतो तो अगदी लगेच 1-2 जनरेशन मध्ये 3 जनरेशन मध्ये पूर्ण समाप्त होतो. तर तो समाप्त कसा होतो? काळ म्हणजे काळ जो भक्तांना आणि अभक्तांना पूर्ण वेगळा असतो. जे भक्त असतात त्यांना काळ जणू काही त्यांचं रक्षण करत असतो बरं का. आता समजा जर तुम्ही ठरवलं की बाबा मला हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा आहे. आता जो भक्त असतो त्याला असा अनुभव येतो की आज पूर्ण दिवस मी ऑफिसमध्ये होतो, माझ्या मीटिंग्स होत्या किंवा मला खूप कामं होती, माझं शेड्यूल खूप टाईट होतं. पण शेवटी रात्री घरी आल्यावर त्यालाच समजत नाही त्याचा जॉब इतका व्यवस्थित होतो, त्यात काही बाधा येत नाही, क्वालिटी पण होते. तर इकडे हा काळ असतो बरं का. ज्याप्रमाणे आपण रबर बँड घेतो आणि एलॉंगेट करतो त्याचप्रमाणे काळ आपल्यासाठी थांबतो. इंग्लिशमध्ये म्हण आहे ना, टाइम अँड टाईड वेट्स फॉर नो मॅन. पण इकडे आपल्याला समजतं जेव्हा तुम्ही श्रीमद भागवतम वाचा तेव्हा भक्तांकडे टाइम एक्सपांड्स. ज्याप्रमाणे रबर बँड स्ट्रेच होतं त्याचप्रमाणे अगदी काळ जो आहे तो कृष्णाच्या भक्तांचा नोकर होतो, त्यांची सेवा करतो बरं का. म्हणजे असं बघायला गेलं तर फंक्शन ऑफ टाइम इज टू डिस्ट्रॉय, पण अभक्तांकडे मात्र तो पूर्ण वेगळा असतो. हरे कृष्णा. एक मिनिट, मी हे जरा पुस्तकातून वाचते. 11.33 तस्मात्त्वम् उत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भङ्क्ष्व राज्यं समृद्धं मय्येवेते निहता पूर्वमेव निमित्तमात्रं भव्य सव्यसाचिन्. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण. आता इकडे एक शब्द वापरलाय त्याने अर्जुनाला, सव्यसाची. तस्मात्त्वम् उत्तिष्ठ. म्हणजे अर्जुना आता उभा राहा, युद्ध कर, तुलाच यश मिळणार आहे असं कृष्ण सांगतोय. आणि मग त्याला तो हाक मारताना अर्जुन म्हणत नाहीये सव्यसाची. सव्यसाची म्हणजे तो काइंड ऑफ अर्जुनाला असा पेप टॉक देतोय, पेप टॉक की अर्जुन उठ, तू लढ. सव्यसाची म्हणजे ज्याला दोन्ही हाताने, डाव्या आणि उजव्या हाताने तितक्याच कुशलतेने धनुष्यबाण चालवता येतो, त्याला सव्यसाची म्हणतात. तर तो जणू काही अर्जुनाला सांगतोय, अर्जुना यश तुझंच आहे, आता उभा राहा आणि युद्ध कर. या कौरव सेनेला मी ठार मारलेलं आहे, ते पूर्वीच वेलेलं आहे, तुला आता फक्त निमित्त मात्र व्हायचंय.
बरं, आता ज्याप्रमाणे इकडे एक सर्जन दाखवलेला आहे, त्याच्या हातामध्ये स्काल्पेल आहे आणि जेव्हा समजा जर एखाद्याला कॅन्सरची गाठ असेल तर तो सर्जन काय करतो, ती गाठ आपल्या स्काल्पेलनी कापतो आणि परत त्या शरीरामध्ये त्या पेशंटला त्याचं आरोग्य देतो. आता आपण पण असं आपल्याला करता येतं का? आपण स्वतःला कृष्णाकडे द्यायचं, कृष्णाला शरण जायचं. मग कृष्ण सुद्धा ही भौतिकाची जी गाठ आहे ना, तो अगदी खूप छान तऱ्हेने कापतो. आपल्याला जरा सुद्धा त्रास होत नाही, इतक्या छान तऱ्हेने कृष्ण भौतिकाची गाठ कापतो आणि मग आपल्याला कृष्ण प्राप्ती होते. तर आता आपला रोल काय आहे आपण बघायचंय याच्यात. आता तुम्हाला श्रील प्रभुपाद यांच्या सेनेमध्ये तुम्हाला सैनिक व्हायचंय का आणि कृष्ण प्राप्ती करून घ्यायची आहे का? ही सेना चाललेली आहे गोलोक वृंदावनाला. आता तुम्हाला काय व्हायचंय, मायेच्या जी सेना आहे त्यात तुम्हाला भरती व्हायचंय की तुम्हाला श्रील प्रभुपादांच्या सेनेमध्ये यायचंय, हा तुम्हाला विचार करायला पाहिजे. मायेच्या सेनेत जर तुम्ही गेलात तर काय होईल, तुम्ही ज्याप्रमाणे एक पपेट असतं ना, त्याप्रमाणे ती तुम्हाला नाचवते. तुम्ही कितीही जरी म्हटलं की हा आता मी तृप्त झाले आणि दुसरी इच्छा येईल, तिसरी इच्छा येईल, असं करून करून पपेट प्रमाणे ती तुम्हाला वर खाली नाचवे. तर आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे की आपण कुठल्या सेनेमध्ये आपल्याला जायचंय, श्रील प्रभुपादांच्या की ही जी माया आहे तिच्या. तर आपल्याला सांगता येईल की जेव्हा की श्रील प्रभुपादांना आपल्याला विनंती करता येईल की आम्हाला तुमच्या सेनेमध्ये यायचंय आणि तुम्ही सुद्धा मला निमित्त मात्र करा. ज्याप्रमाणे कृष्णाने अर्जुनाला निमित्त मात्र केलं, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा मला निमित्त मात्र करा आणि तुमच्या सेवेमध्ये मला अखंड ठेवा. आता असं काही नाहीये बरं का की श्रील प्रभुपादांना नोकर पाहिजे किंवा बरीच लोक हाताखाली पाहिजेत, असं बिलकुल नाहीये. यात उद्धार आपलाच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 34वा श्लोक. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर, यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण सांगतोय की आता तू उभा राहा, तू युद्ध कर आणि नक्की तुला विजय मिळेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्दित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. श्लोक नंबर 36. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामस्मरणाने संपूर्ण जगत हर्ष उल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. श्लोक नंबर 37. हे महात्मान, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आधी सृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवास,
या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. श्लोक नंबर 38. तुम्ही आदि पुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगाचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे ज्ञेय आहे ते तुम्ही आहात. तुम्ही त्रिगुणातील असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा तुम्ही सारी भौतिक सृष्टी व्यापलेली आहे. हरे कृष्ण. इकडे सुद्धा लक्षात घ्या की कृष्णाकडे प्रार्थना करताना आपल्याला असंच बोललं पाहिजे, हे ऋषिकेशा, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जग हर्षोल्लासित होते आणि सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करत असतील तरी राक्षस भयभीत होऊन इकडे तिकडे पळतात. आणि हे महात्मन ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदि सृष्टी करते तुम्ही आहात, अशी आपण प्रार्थना करायची. असं सारखं त्याला संबोधायचं की तुम्ही परम पुरुष, तुम्ही आदि पुरुष भगवान आहात. बघा आता इकडे अर्जुन भयभीत झालेला आणि भयभीत झाल्यामुळे तो तेच रिपीट करतोय. त्याला समजत नाहीये, पण ही त्याची भावना शिला प्रभुपाद सांगतात की भयभीत झाल्यावर आपण तेच बोलायला लागतो. आता पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 41 आणि 42. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युत, माझ्या त्या सर्व अपराधांबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुनाने क्षमा मागितली. आता कृष्ण केवढा मोठा आहे, पण तरी देखील मी त्याच्याकडे अगदी मित्राप्रमाणे त्याची चेष्टा केली. त्याच्या पलंगावर झोपलो, एका ताटातच आम्ही जेवलो, त्याच्या बाजूला बसून मी जेवलो. हे अर्जुनाला लक्षात आलं आणि मग तो क्षमा मागतोय. तर तेव्हा आपल्याला एक लक्षात आलं पाहिजे की प्रार्थनेचा एक अंग जे आहे ना ते म्हणजे क्षमा मागणं. आपण मागतो का क्षमा देवाकडे, की आपल्याला जे काय पाहिजे, जसं आपण मॉलमध्ये लिस्ट घेऊन जातो ना तसं घेऊन आपण देवाकडे जातो. तर हे अगदी पहिल्यांदा स्तुती केली पाहिजे, मग क्षमा मागितली पाहिजे आणि शेवटी मग काय आपलं मागणं आहे ते मागितलं पाहिजे. कृष्णाला असं म्हटलं पाहिजे की मी तुमची महिमा इतके वर्ष मी जन्म घेऊन सुद्धा मी जाणली नाही, त्याबद्दल मला क्षमा कर. कधीतरी मी अनादराने तुझ्याबद्दल बोललो असेल, पण ते माझं अज्ञान होतं, तू मला क्षमा कर. तर अशा तऱ्हेने आपण सुद्धा क्षमा याचना केली पाहिजे. अगदी तुमच्या शब्दात करा, संस्कृतचे श्लोक किंवा असं काही तेच श्लोक म्हणू नका तुम्ही तुमच्या शब्दात, पण तुम्ही क्षमा याचना जरूर मागा. तर इकडे आता अर्जुन घाबरलेला आहे आणि आता तो सांगतोय की तू माझ्या अपराधाबद्दल मला क्षमा कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. आता हे विश्वरूप अर्जुनाला आवडलं नाही, तो घाबरलेला आणि तो सांगतो की मला माझा मित्र हवाय, मला तुमचं जे सौम्य रूप आहे ना त्या सौम्य रूपातच तुम्ही प्रकट व्हा.
आता बघूया कृष्ण काय करतो ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 47. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतात हे परम श्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. श्लोक नंबर 48. हे कुरु प्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते, कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, ज्ञानाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की भक्ती योग हाच श्रेष्ठ आहे. कृष्णाला भक्ती खूप प्रिय आहे. तो वेद अध्ययन, यज्ञ, दान, पुण्यकर्म, उग्र तप याने प्रसन्न होत नाही, पण तो भक्तीने प्रसन्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 49. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. आता हे म्हटल्यानंतर अर्जुनाचा जीव भांड्यात पडला. आता त्याला कृष्णाचं रूप दिसतंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 50. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. आता अर्जुनाला बरं वाटलं, माझा मित्र माझ्या समोर फायनली आला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 51. अर्जुनाने जेव्हा कृष्णाला मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतिव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्लोक नंबर 52. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याचा नित्य प्रयत्नात असतात. हे अर्जुना. श्लोक नंबर 54. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे अर्जुन शांत झाला जेव्हा त्यांनी आपला मित्र समोर बघितला. ते बघितल्यावर आता अर्जुन शांत झाला आणि कृष्ण सांगतोय की बाबा तू हे जे माझं रूप बघतोयस ना, मी तुझ्या समोर उभा आहे, त्याचं सुद्धा दर्शन होणं अतिशय दुर्लभ आहे आणि केवळ अनन्य भक्तीद्वारेच एखादा भक्त मला जाणू शकतो. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतोय की तुम्ही माझी भक्ती करा. भक्त्या त्वनन्यया शक्य अहम एवं विधोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हे झालेलं आहे वाचून ना पल्लवी माताजी. तर हे जे कृष्णाचं श्याम सुंदर रूप आहे, भगवान रूप आहे, हे अतिशय अवघड आहे किंवा अतिशय दुर्लभ आहे या रूपाचं दर्शन मिळणं. पण अनन्य भक्तीद्वारे आपल्याला आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. हा. हरे कृष्णा कुमुद माताजी. हरे कृष्णा. बरं, आता काही कोणाला प्रश्न आहेत का? आपला हा अध्याय आता झालेला आहे. हा बरं, एक उरला आहे ना कुमुद माताजी तुमच्यासाठी, म्हणा. ओके. हरे कृष्णा. धन्यवाद माताजी.
मत कर्म कृन् मत परमाः मद भक्त संग वर्जितः निर्वैर सर्वभूतेषु य स माम् एति पांडव. हरे कृष्णा. हरे कृष्ण कुमुद माताजी. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. मग आता अनन्य भक्ती म्हणजे काय करायचं? आपण सकाम कर्म करायचा नाही. तर्कवाद म्हणजे मेंटल स्पेक्युलेशन, म्हणजे पुस्तकं उघडायची आणि म्हणायचं कृष्ण असा नाहीये, कृष्ण तसा नाहीये, आर्ग्युमेंट करत बसायचंय, असं कृष्णाला आवडत नाही. आपण त्याची विशुद्ध भक्ती केली पाहिजे, त्याच्यासाठीच कर्म केली पाहिजे आणि आपल्या जीवनाचं लक्ष कृष्ण आहे असं आपण धरून जीवन जगलं पाहिजे. आणि इकडे काय समजतं, सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने आपण वागलं पाहिजे. म्हणजे कृष्ण इकडे काय सांगतोय, तुम्ही माणसं आहात, फक्त मनुष्यांशी चांगलं वागायचं असं नाही, सर्व प्राण्यांबरोबर तुम्ही मित्रत्वाने वागा, मग निश्चितपणे तुम्हाला माझी प्राप्ती होईल. आता काही तुम्हाला हे आहेत का प्रश्न? तर आता आपण एक समरी बघूया. आपण 11व्या अध्यायात काय काय केलं. अर्जुनाने कृष्णाला विनंती केली की तुम्हाला तुझं विश्वरूप दाखव. मग पहिल्यांदा श्रीकृष्णाने त्याला विश्वरूपाची थोडी माहिती दिली आणि त्याला विश्वरूप दाखवण्या अगोदर दिव्य नेत्र प्रदान केले आणि अर्जुनाने विश्वरूप बघितलं. मग अर्जुन काय झाला, पहिल्यांदा त्याला आनंद झाला, पण तो भ्रमित पण झाला, आश्चर्यही वाटलं, त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि नंतर मात्र तो भयभीत झाला. मग त्या भयभीत झाल्यानंतर त्यांनी बघितलं सगळी कौरव सेना त्याच्या मुखामध्ये चालली आहे आणि दातांमध्ये चिरडून ती चाललेली आहे. हे सगळं बघितल्या अर्जुनाने विचारलं, कृष्णा तू कोण आहेस? मग कृष्णाने उत्तर दिलं की मी काळ आहे. आणि मग अर्जुनाने प्रार्थना केली, एवढं विश्वरूप बघून, अरे माझा मित्र केवढा मोठा आहे, पण मी तर त्याला त्याच्या नावानेच हाक मारली, त्याच्याबरोबर मी खेळलो, गप्पा मारलो, चेष्टा केली त्याची, एका ताटात जेवलो. म्हणून अर्जुन प्रार्थना करतो आणि त्याची अपराधाबद्दल क्षमा मागतो. मग कृष्ण त्याला सांगतो की मला बघण्यासाठी अनन्य भक्ती लागते, शुद्ध भक्ती लागते. यज्ञ, दान, तप, पुण्य कर्माने हे जे तू मला आता तुझ्या समोर बघतोयस, तसं यज्ञ, दान, तप याने बघायला येत नाही. तुला अनन्य भक्तीद्वारे माझी प्राप्ती होऊ शकते. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर तुम्ही विचारू शकता. तुम्हाला अध्याय समजला? हो माताजी. बरं, काही आहेत का प्रश्न? अरे कृष्ण माताजी, माझा जरा क्विजच्या संदर्भात प्रश्न आहे. क्विज ओपन होत नाही आणि मी रजिस्ट्रेशन केलंय, त्याचा मला मेलही आलेला नाहीये आणि मी दुसऱ्यांदा करतेय भगवद्गीता तुमच्याकडून. बरं, मग तुम्ही ग्रुप मध्ये टाकाल का? मी तुमचा टेक्निकल टीमला फॉरवर्ड करते. टाकलंय मी. टाकलेले कुठल्या ग्रुप मध्ये आहात? याच ग्रुप मध्ये मी टाकलंय. बरं, एक मिनिट, मी जरा आता मधुराणी माताजींना माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. हा, थँक्यू.